इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू कुठे आहेत यावरून तसंच त्यांच्या प्रकृतीवरून विशेषतः सोशल मीडियावर चर्चेला उधाण आलंय। तेल अवीवमध्ये 14 मार्चला झालेल्या एका महत्त्वाच्या लष्कराच्या बैठकीला नेतान्याहू अनुपस्थित राहिले आणि त्यानंतर ते जिवंत आहेत की नाही याविषयी उलटसुलट चर्चा होऊ लागली। इतकंच नाही तर नेतान्याहूंचा मृत्यू झाला असाही दावा हा केला जाऊ लागला। यानंतर मात्र आता स्वतः नेतान्याहू यांनी आपण कॉफी घेत असल्याचा एक व्हिडिओ हा जारी केलेला आहे आणि इराणची खिल्ली उडवली आहे। גם בלבנון ממשיכים, אתם אומרים לי להמשיך, אני אומר לכולכם, גם אתם תמשיכו להישמע להוראות פיקוד העורף, כל הזמן להישמע להוראות פיקוד העורף, וגם לראשי הערים להיות תמיד ליד מרחב מוגן. ואנחנו נקל ככל שהדבר ניתן. ותודה לך על הקפה המצוין. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा।